बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सौम्याच्या भडव्यान मरियेक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भेस्त झाली. नमान मरिये कुरपेन भरले, स्वामी तुझे सुव्याचा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंत मरिये, देवाचे माई, आम्हा पापियांखातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सोम्याची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे थई जाव. नमान मरिये कृपेन भरले, सुमे तुझे सुव्याचा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाच्या माये, आम्हा पापिया खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन भरले, स्वामी तुझे सुव्याचा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाच्या माये, आम्हा पापिया खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवान देवाचे माई, आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही तुमच्या खातीर माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतात ख्रिस्तान मनुष्यापण घेतले आम्ही जण झाल्या. त्याच्या कष्ट आणि कुसवर जीवनपणाच्या आनंदात आम्ही तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता. त्यास ख्रिस्ता आमच्या सम्या मारिफत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जशी आधी तशीच आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जशी आधी तशीच आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जशी आधी तशीच आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सर्गींच्या दयेन मका दिलाय. तुझ्या ताबेन मुझे मोत उजवाडाय, मका राख संभाळ आणि सलय. आमेन. ससना सो विषय दीतांका ये सम्या आणि निरंतर प्रकाश संजीर फंकोदी समाधानेन ते विषय घेऊन दे. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या, तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येव, तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. आमचं दिसपट उपरास आज आमका दी आणि आम्ही आमचे चुकलेल्यांक बक्षिता, तशी आमची पातळां बघोस आणि आमका ताळणेन पडोवंक दिव नाका, कोण वायटांतले आमका निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले, स्वामी तुझे सुव्याचा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले, स्वामी तुझ्या सुव्याचा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले, स्वामी तुझे सुव्याचा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जशी आधी तशीच आता आणि सदा सर्वदा. आमेन. आम्ही सगळी दिंबीर पडया. सगळे आम्ही दिंबीर पडया. काम 86:9. सर्व राष्ट्र येऊन तुझे आराधन करतले सम्या आणि तुझ्या नावाची महिमा गायतली. वळदा कित्याक तू एकलोच वर्तो विस्मिता तू करताय, तू एकलोच देव. तू एकलोच वर्तो विस्मिता तू करताय, तू एकलोच देव. तू एकलोच वर्तो विस्मिता तू करताय, तू एकलोच देव. आमची तकली आम्ही भागवूया. सक्रमेंतांत आमच्या मध्ये येऊनच्या आमच्या सम्याक
आम्ही स्वागत करूया. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 Ria hallelujah, Shiara la bara bara hallelujah, bara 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 bara. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 Hallelujah. hallelujah, hallelujah, Hallelujah. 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 दोन्ही हात बंद करूया. Hallelujah. माईक अनम्यूट करून गट्ट दळण गाऊया. Hallelujah. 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 परत एक पटी हालेलुया. Hallelujah. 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 Right दोंपराची गाठ दुख जेजू आपडता. Hallelujah. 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 त्या सक्रमेंतात असलेल्या जेजूचेर आमची नदर घालया. त्या सक्रमेंतात असलेल्या जेजूचेर आमची नदर घालया. जोब 19:25 म्हणता, हांव जाणा म्हजो सडवणदार जियेता. हांव जाणा म्हजो सडवणदार जियेता. या सक्रमेंतान म्हजो आनी सडवणदार जियेता. या पवित्र सक्रमेंतान म्हजो आनी तुजो सडवणदार जियेता. तो तुका या घडये मायग्रेनांतावन सुटका लाभयता. कितल्या दिस जावन सारखे न्हिदव नायतो. तुका मायग्रेन हेडेक जाता. आज जेजू तुका या मायग्रेनांतावन सुटका लाभयता. कित्याक जोब 19:25 हांव जाणा म्हजो सडवणदार जियेता. म्हजो सडवणदार जियेता. म्हजो सडवणदार या उंड्या रुपार जियेता. म्हजो सोमी जेजू म्हजो सडवणदार या उंड्या रुपार आसा. तो जियेता. तो जियेता. तो जियेता. त्या सोम्यातय आमचो भावार्थ आज कंसोवया. साम 86:10 आमच्या उजवा हातूर बऱ्या. तुमचो बायबल आसा, बायबल उक्त करा. बायबल उक्त करा. देवाचे उतर उक्ते करूया. आम्ही देवाचे उतर उक्ते करूया. बायबल उक्ते करा. साम 86:10 कोण झूमाचेर आसात तुमकां घेतले ना माईक अनम्यूट करूं जाता. माईक अनम्यूट करा. माईक अनम्यूट करा. सांगातला म्हणून हे उतर 3 पटी उसारिया. ते उतर उसारिया 3 पटी की सांग्या आम्ही तू एकलोच वर तो वीज मिता तू करताय. तू एकलोच देव.
तो जियता त्या जियत्या त्या सम्याक आम्ही उलोवमाक घट्टतळ्यान संग्या आम्ही 3 पटी घट्टतळ्यान साम 86:10 कीर्तन 80 आणि 100 वोल्डा संग्या तू एकलो सुवर्त विस्मिता तू करताय तू एकलो देव तू एकलो सुवर्त विस्मिता तू करताय तू एकलो देव घट्टतळ्यान तू एकलो सुवर्त विस्मिता तू करताय तू एकलो देव परत 3 पटी घट्टतळ्यान संग्या तू एकलो सुवर्त विस्मिता तू करताय तू एकलो देव तू एकलो सुवर्त विस्मिता तू करताय तू एकलो देव तू एकलो सुवर्त विस्मिता तू करताय तू एकलो देव च्या भावा आणि बहिणी या सक्रमेंटांत आसा तो मुजो आणि तुझो जेजू तुझ्या आणि मुझ्या जिवितांत असर्यां करता विस्मितां करता ताका साध्य आसा आज आमच्या जिवितांत थोडी घडिता अशी आसात ती मेल्ल्या सिच्युएशनाक गेला आणि जायना सगळे अबॉर्ड करचे मिशन अबॉर्ड करचे सगळे प्लान अबॉर्ड करचे सगळे प्रोसेस अबॉर्ड करचे आज सगळे सांगतास जोंपरो आणि जायना तुझ्या जिवितांत इतले वर्षा राखले आणि तुझ्या जिवितांत तुका काजर जावंक चान्स ना इतले वर्षा राखले आणि तो तुका पैसे दिना इतले वर्ष तुम्ही राखल्यात आणि तुमच्या जाग्याची केस सॉल्व्ह जायना दिस वाढत वेतात केस वाढत वेता इतले वर्ष राखलाय आज निराशेची उतरां आमकां आयकूंक मेळटना आज देवाचे उतर म्हणटा तो एकलो विस्मिता करता जेरेमिया 32:27 ताका असाध्य जाल्ले कितेंच ना दोनी हात वयर बरया दापटी घट्ट तळान म्हणया तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव दापटी घट्ट तळान तुमची जिणयेची हर एक परिस्थिती समर्पण दिवन सांगता म्हणून दापटी म्हणया तू एकलोच वरतो विस्मितान तू करताय तू एकलोच देव तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव माईकान कर म्हणया तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय एकलोच देव तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव तू एकलोच वरतो विस्मिता तू करताय तू एकलोच देव हालेलुया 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 जेजू एका व्यक्तीक पाय दोंपराची गांठी लागी वयर दूख आसा ते एक शीर ओडल्या परे तुका दूख आसा जेजू या घडये तुका आपण सुटका लाभयता तुका थंयसर चिट थंय कशें शॉक दिल्यार कशें थंय दुखता तशें दुखता थंयसर जेजू तुका आपण या घडये स्पर्श करसा दोनी हात वयर बान जियेता त्या सम्याक घट्ट तळ आराधन कन गाय हालेलुया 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 हालेलुया
हालेलुया, हालेलुया. परत एक पुढे हालेलुया, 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 हालेलुया. Langsace समस्या Gesù apărnăza. Hallelujah, hallelujah, hallelujah. Riasciara la bara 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 bara. Hallelujah, hallelujah, hallelujah. Perhati punya hallelujah, hallelujah. Good to the hallelujah, hallelujah. Good to the hallelujah, hallelujah, hallelujah. Kami sa kanta. Hallelujah. Gattatala. Hallelujah. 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 कोण एकली बहीण तुझ्या भुरग्या विषयान चिंतून कधी नसाय. तुझ्या भुरग्या विषयान चिंतून कधी नसाय. ती खंत जेजूक समर्पण दी. जॉन 14:1. तुम्ही खंत करची सणसडा. देवाचेर विश्वास दवरा. मुजेरी विश्वास दवरा. देवाचेर विश्वास दवरा. मुजेरी विश्वास दवरा. Psalm 86:10. कंटिन्यू रिपीट कर. तू एकलो सुवरतो. विस्मिता तू करताय. तू एकलो सुदेव. तू एकलो सुवरतो. विस्मिता तू करताय. एकलो सुदेव. एकलो सुदेव. एकलो सुदेव तुझ्या जीवितात विस्मिता करता. तुझ्या दुवेच्या जीवितात विस्मिता करता. तुझ्या दुवेच्या जीवितात विस्मिता करता. कंच्या दुवेविशान तू आज टेन्शन रसाय. आज त्या दुवेच्या जीवितान देव विस्मिता करता. ते देवाचेर भरभरोसा दवर. भरभरोसा दवर. आज तावन तुझी कंत त्या सोम्याचेर सणसड. सोम्याचेर सणसड. आज सोम्याक सांग. सोम्या हांव विश्वासता म्हज्या जिवितांत म्हज्या दुवेच्या जिवितांत बरें आसा तें तूं करताय. हांव विश्वासता. हांव विश्वासता. हांव विश्वासता. संवसार कितेंय सांगून दी. संवसार कितेंय सांगून दी. ताची पर्वा करिनाका. जेजू तुझ्या जिवितांत कितें करूंक शकता तें उडास दवर. जेजू तुझ्या जिवितांत कितें करूंक शकता ते उडास दवर. उडास दवर. उडास दवर. जेजू तुझ्या भुरग्याक कापडटा. जेजू तुझ्या भुरग्याक कापडटा.
कसल्याय सिच्युएशन ते असो जावंक पुरो ते डिप्रेशन असो जावंक पुरो आजकाल ते कितें कितें उलयता ताचेर नदर घालनाका. तुका जीव दिल्ल्या, तुका त्या दुवेक दिल्ल्या त्या जेजूचेर नदर घाल. Psalm 34:5 ताचेर नदर घाल. तुझे मुखामळ परजळतले. तुझ्या दुवेचे मुखामळ परजळतले. तो तुझ्या दुवेचे मुखामळ परजळशे करतलो. दोन्ही हात वयर उभार. आज तावन खंत सांड जेजूच्या हातान समर्पण दे. परत एक पटे गाऊया. हालेलुया, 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 हालेलुया. गट्ट हालेलुया. हालेलुया, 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 हालेलुया. परगावाक ट्राय करणं जाय. परगावाक ट्राय करणं जाय. वाटो सगळ्यो ब्लॉक जाल्ल्या पळय दिसता आसात. बरे एक कोमसार जा. बरे एक कोमसार जा. एक बरी एक रेतीर कर व बक्षी आणि माग आज तुझी जिणी परिवर्तनाची कर. आज तू तुझ्या जिवितांत थोडे बदलावण हाडूंक प्रयत्न कर. सोम्या लागीं कृपा माग. आज तुझी वाट तो उक्ते करता. तुझी वाट तो उक्ते करता. तुझी वाट तो उक्ते करता. कित्याक तो एकलोच वरतो. तो एकलोच वैस्बिता करता. तो एकलोच देव. तो एकलोच वरतो. एकलोच तो विस्मिता करता. तो एकलोच देव. त्या विस्मिता करतल्या त्या सोम्याक दोन्ही हात बांद आराधन कर. गाऊन सुरू कर. हालेलुया, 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 हालेलुया. काय ते राव. हालेलुया, हालेलुया. आराधन. हालेलुया, हालेलुया. तुझो एक कान कठीण पडता. तुझ्या कानात कठीण फडा पडसा. आज जेजू तुका आपडता. आज जेजू तुका आपडता. कित्याक तो एकलोच देव. तो एकलोच वरतो. तो एकलोच विस्मिता करता. तो एकलोच देव. त्या विस्मिता करतल्या सम्या दोन्ही हात रूपान गायते रवा. गायते रवा. हालेलुया, हालेलुया. जेजू स्पर्श करणं साफ आहे. हालेलुया, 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 हालेलुया. काय गायते रावा. हालेलुया, हालेलुया, हालेलुया,
हालेलुया. ताळी पेटून गाऊया. हालेलुया. हालेलुया. त्या सोम्या गरगा देऊन गाऊया. हालेलुया. हालेलुया. हालेलुया गाऊया. हालेलुया. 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 जेजू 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 अनबकन गाऊया. जेजू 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 apa ya Jesu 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 Jesus, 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 another Galgoya. Jesus, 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 Anarita, Jesus, समर्पण दे. Jesus, Jesus, John, Jesus, समर्पण दे. Jesus, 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 Jesus. कुणी एक भार असल्या पर्यासलो या घडये तुका रिलीफ जाल्ले एक तर हगूर जाल्ले परी जाते आसा एक तर हगूर जाल्ल्या परी जाते आसा तुझ्या कुडीत कितेंगी भार असल्या परी तुका भोगतले आता तुका कितेंगी सोंड गेल्या परी जाते आसा तो जेजू जिवंत आसा. साम 86:10 तू एकलो सुवर्त विस्मिता तू करताय तू एकलो सुदेव
तू एकलो सुवर्थ विस्मिता तू करताय. तू एकलो सुदेव. सोम्या ह्या बडीच्या जीवितांत तुवे विस्मिता केली सोम्या. त्या रक्तस्रावाच्या स्त्रियेच्या जीवितांत तुवे विस्मिता केली सोम्या. खुर्ड्या बार्तिमेवाच्या जीवितांत तुवे विस्मिता केली सोम्या. त्या विधवेच्या जीवितांत तुवे विस्मिता केली सोम्या. तू एकलो स्वर्थ विस्मिता तू करताय. तू एकलो स्वर्थ विस्मिता तू करताय. तू एकलो सांगूया. जेजूक आज सांगते राहा. आज तुमच्या जीवितांत तसं सोमी विस्मिता करता. फाल्या नाही, परवा नाही, आईच्या दिसा याच घडीये तुमच्या जीवितांत जेजू विस्मिता करता. तू एकलो सुवर्थ विस्मिता तू करताय. तू एकलो सुदेव. तू एकलो स्वर्थ विस्मिता तू करताय. तू एकलो सुदेव. जेजू तुझ्या जीवितांत ब्लॉक जाल्ले वाट उक्ते करता. उक्ते करता. उक्ते करता. तू एकलो स्वर्थ एकलो सुदेव विस्मिता तू करताय. त्या जेजूच्या नजर कसं थोडा वेळ त्या जेजूक पडाव्या. त्या जेजूक अनुभव करूया. अनुभव करूया. आज तुझी एक अस्कत सवय जांपरो कोणाय की कळीत ना. तुझ्या बाईले की कळीत ना. तुझ्या कुटुंबाच्या की कळीत ना. जेजू तुका नावान वळखता. जेजू तुका नावान वळखता. जेजू तुका नावान वळखता. रिपेंट कर. रिपेंट कर. रिपेंट कर. जेजू तुका नावान वळखता. जेजू तुका आपयता आसा. उठा. उठा. तुझी जिणे म्हाका दी. तुझी जिणे जेजू कशें दिताय. जेजू तुझी जिणे पवित्र आसली जाय जाय. पवित्र आसली जाय जाय. आज तुझ्या काजरा आदी तुझ्या जीवितांत जाल्ले ते सदन करगोन आसाय. जेजू तुका आपयता आसा. आज या आराधनांत तुझे ते फाटले कितें आसा सोडून सोड. जेजू तुका ताज्याकी वर्ते दिला आनी वर्ते देव कशें था. Isaiah 43, 18, 19 वास बरें कर. Isaiah 43, 18, 19 वास बरें कर. वास बरें कर. जेजू तुझ्या जिवितांत वर्ती अजापा करता. कित्याक तो एकलो सुवर्त विस्मिता तो करता. तो एकलो सुदेव. तो एकलो सुदेव. आज तुझ्या जिवितांत जाल्ले एक घडीत तू इन्व्हेस्टिगेट करणं जाय. कित्याक जाले, कोणे केले, कशे केले. सिराक 3:21-22 वास बरें कर. जेजू तुका सांगता आसा आजच स्टॉप कर. आजच स्टॉप कर.
हांव तुझ्या जिवितांत वर्ती कामां करता. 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 Jesus. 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 मौनपणे त्या सोम्याला की उलय. त्या सोम्याक मौनपणे अर्कां दे. अर्कां दे. तुझे सैरीक फिक्स जातात नांगी. खंयचेय प्रपोजल पळयल्यार एक भिरांत तुजे थंय आसा की आज ती भिरांत जेजूक दी. जेजू तुझे दुःख सांग दुःख तुझे. जेजू तुका बुजवूंक आयला. जेजू तुका बुजवूंक आयला. भियेनाका. तुझ्या दोळ्यांत दुःखां ताणें मेजून दवरल्या. ताणें शिसलेन भरून दवरल्या. जेजू. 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 आमचे कोंत आमी भायर काडया. अखेर करच्या पयलीं दैवीक ककुळसो तेर्स म्हणून अखेर करया. सगळे आमचे कोंत भायर काडया. जाता जाल्यार एक 10 मिनटां दिंबेर पडोन दोनी हात वयर करून त्या काकूळ दरा देवा लागीं आमी सामकाता मेळोन मागया. सत मानता देवाक, सर्व पदवेदार बापाक, सर्गा आनी पृथ्वीचेर असणाराक आनी जेजू क्रिस्ताक, ताचे एकल्याच पुताक, आमच्या सम्याक, जो पवित्र आत्म्या वरवीं गर्भीन सांभाळलो, ओंकार मरियेंतावन जल्मलो, पोन्स पिलाता काळ ताणें कश्ट सोंसले, ताका कुडसार जडलो, तो मेलो आनी ताका निकेपलो, तो मेल्ल्या मदें देंवलो, तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो, सर्गार चडलो, सर पदवेदार देव बापाच्या उजव्याक बसला, थंय तान जिव्यांची आनी मेल्ल्यांची मुनसिबी करूंक तो येतलो. सत मानता पवित्र आत्म्या, कातोलीक पवित्र सभे, भक्तांचो एकतार, पातकांचे भक्षणे, कुडीची जिवानपण आनी सासण्याचे जिवीत. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कुशी जशी सर्गार जाता तशीच संवसारान जावं. आमचो दिसपट्टो ग्रास जाल्यार सगळी माईक अनम्यूट करा. माईक अनम्यूट करा. तशी आमची पातकां बगत आनी आमकां दाळ्यात पडोवंक दिवनाका. आमकां निवारा. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचें फळ जेजू व्हडल्या तळ्यान. भाग्यवंती मरिये देवाचे मांय, आमकां विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचें फळ जेजू. भाग्यवंती देवाचे मांय, आमकां विनंती कर आता मरणाच्या वेळार. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचें फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मांय, आमकां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या, जशी आदी तशी सदा आनी सदा सर्वदा. आमेन.
शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कूट आणि रगत आत्मा आणि देवगुण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फारीकपणापासून या पहिल्या कणांत विशेष हर एका पिढेस्तांक हर एक तराच्या पिढेस्तांक कोण सिरियस असतात आयसीयूंत असतात हॉस्पिटलांत असतात विंगड पिढेंत कष्ट नसतात कोणा गर्भाचे समस्या आसा गर्भकोशान कितें समस्या आसा गर्भ रावना विशेष तांकां ह्या कडेन समर्पण दिवन सगळे दादले सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात आमची आणि सगळ्या संसाराचे कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमरी फात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात सगळ्या संसाराची कापड कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर शासनाच्या बापा हांव तुका भेटयता अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्त कूट आणि रगत आत्मा आणि देवगुणच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरीकपणापासून या दुसऱ्या कणात समर्पण दिन माग्या हर एक तराचे फायनान्शियल प्रॉब्लेम लोनाचे प्रॉब्लेम विशेष हर एक पैशाचे तंगे घरा फीस भरून पैसे नात विंगड पैशाचे समस्या ऋणा वयर ऋण कितले जण तांचे खुद्दचे घर काणगेचे म्हणून कितल्या तांपादानो मागोन आसत गळुल्ले पैसे हातांत उरानांत विशेष सगळे समर्पण देवन सगळे स्त्रियो सांगता म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावमरी फात आपल्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावमरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा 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 शासनाचे बापा तुका भेटयता मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कूट आणि रगत आत्मा आणि देवगुण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरीकपणापासून ह्या कणा समर्पण दिन माग्या हर एक कामाचे प्रॉब्लेम विसाचे प्रॉब्लेम पीआरचे प्रॉब्लेम टेम्पररी वर्क परमिट रीएंट्री विजा समर्पण देऊन माग्या कोणाचे हकाम रिन्युअल आसा कोणाचे सिव्हिल आयडी इश्यू जावना डॉक्युमेंट्स समस्या आसा हर एक तराचे कामाचे समस्ये कामाकडे कष्ट दिते आसा दग दिते आसात विशेष सगळे कामाचे समस्ये विजाचे समस्ये पीआरचे समस्ये कोण मायग्रेशन ट्राय करन आसा हर एक सम्याच्या हातान समर्पण देऊन सगळे दादले सांगाता म्हणून या जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फात
जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फार उलमरी आणि गट्टतल्या आमची आणि सगळ्या संसाराची आपल्या कापड कर संसाराचे बापा. काकुट कर जेजूच्या बापा. कठीण कष्टांच्या पशावरी फार आमची आणि सगळ्या संसाराची आपल्या कापड कर संसाराचे बापा. काकुट कर जेजूच्या बापा. कठीण कष्टांच्या पशावरी फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फार आमच्या आणि आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फार आमच्या आणि सगळे संसाराचे काकुट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फार आमच्या आणि सगळे काकुट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फार आमच्या आणि सगळे संसाराचे काकुट कर बापा. शासनाच्या बापा हा तुका बेटेता तुझ्या अति मुगाच्या पुत्राची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची रगत अर्प आणि देवपण शपथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपणापासून या क्षणात समर्पण देवी आमचे कुटुंब असले हर एक होणे पण आर्ग्युमेंट्स कन्फ्युजन्स काजरी जोड्यामध्ये असले हर एक अनबन हर एक तऱ्हेचे विंगड फोड आज त्यांच्यामध्ये असे कन्फ्युजन आज काजरी जोड्यामध्ये मोगुबसांचे पसत माग्या काजरी जोड्या भुरग्यांचे देणे लाभचे पसत हर एक त्यांच्या जीवित असले ब्लॉक्स तुटन पडचे पसत आज कुटुंब शांती समाधान वाटचे पसत भुरग्या अभिषेक जाऊचे पसत भुरग्या आशीर्वादी जाऊचे पसत भुरग्याचा फुडार आशीर्वादी जाऊचे पसत आमच्या कामाचेर आमच्या वावराचेर आमच्या बिझनेसचेर आशीर्वाद देवाने आमच्या पसत विशेष तर कुटुंबातल्या हर एक समस्ये समर्पण देऊन सगळं स्त्रिया सांगता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा शासनाच्या बाप्पा हाव तुका बेटे मगाच्या पुत्राची त्या सोन्या आणि सर्व जेजू ख्रिस्ताची खून आणि आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या परिपणापासून अखेरच्या क्षणात विशेष रान आमची आख्य पोयसभा सोम्याच्या तर समर्पण देव्या आमची आख्या पोयसभेच्या सगळ्या मण्याऱ्यांक आमच्या बहुभाग पाप सेवाक आणि सगळ्या लायकांक सगळं मिशनरी समर्पण देऊया ही मागण्या समर्पण देऊया हे गडीभर मुझे पसत मागा हे जमत त्या सोम्याच्या कुशेप्रमाणे ताज्या मांडावळ्याप्रमाणे सोलंक जे ताज्या भुरग्यांक जे उत्तर दी जाई ते ताणे मुझ्या तोंडान घाली जाई ताणे मुझे थ्रू उलय जाई आवे जाऊन मुझ्या तोंडान कितें उलोवंक जायना आज हांव अस्कत आज या अस्कत्याक तो देव काकळ दाखवली आणि हे सगळे टीम या मॉर्निंग मनाच्या टीमाचे देवाचे आशीर्वाद देवाने यांचे बसत हे सगळे मॉर्निंग मनाचे टीम पवित्र भरचे बसत जे किते मिसाव आमका ते दिवान दिला ते मिसाव आम्ही थांबून असताना
तर आम्ही थकन असताना करूंक आज तो देव आमकां बोल्ड करपा दिवन दी. सैतान आमच्या जिवितान घालता ती अडखळी जेजूच्या नांवान तुटून पडचे पसत. तशेंच कितले जण आमचे मागोंक सांगला विंगड विंगड गरजां पसत. तांच्या हर एक गरजो याकडे समर्पण दिव्या. आज कोण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असतात, फर्स्ट टाइम या मागण्या कोण जॉईन झाला, आज या आराधनात जेजू तुमका स्पर्श करता. या आराधनात तुमका जेजू स्पर्श करता. ऍटलिस्ट आजच्या दिवसाच्या आराधनाची ही लिंक 5 जणांक दंड द्या आणि सांगा या मागण्या जमते विशाल. या मागण्या जमते मुखांत देव तुमच्या जीवितान आशीर्वाद देवयता. तुम्ही जाय या प्रवादी ये जमतीतले ये लिंक हेरांक दंड तुम्ही प्रवादी जातात. तुम्ही प्रवाची शुभता प्रगट करतात. विशेष गरजे वता कितले जण विंगड विंगड गरजे असतात. ती गरजे आसा जाल्यार तांकां सांगा हांव एक मागण्याक जॉईन जाता. तूंय जॉईन जा. या मागण्यात देव आमकां आपडटा. देव आमच्या लागीं उलयता. त्या देखून या मागण्याचे लिंक तुम्ही हेरांक धाडा आणि तांकां सांगा कोण गरजेंत आसा तांकां सांगा पळय तूं असल्या समस्यांत जाय आज तुका हे लिंक धाडटा. हे लिंक पळय तुका झूमाचेर जॉईन जावंक जा. झूमाचे लिंक धाडटा. झूमाच्या लिंकान जॉईन जा. जेजू तुका आपडटलो. आज कोण कामाच्या समस्येर आसा या खंयच्याय समस्ये तुजे परिहार जातात नात आज एक बुक घे आणि त्या बुकांत कितल्या जणांनी तुझ्या पासून मागोंक सांगला आणि तशेंच कोणाक तुझ्या मागण्याची गरज आसा तुका बघता तुका कळीत आसा कोण समस्येर आसात तांची नावा त्या एका बुकान बरय. कोंत घे साक्रामेंता मुखार बस आणि एक एकल्या पासून मागोंक सुरू कर. त्या व्यक्ती पासून मागते असताना तुझ्या जिवितांत आसल्या सगळ्यो अडखळ्यो तुटून पडटल्यो आणि तुझ्या जिवितान विस्मिता जातली. सगळी सांगाता म्हणून दोनी हात वयरबान सांगाता म्हणून घट्ट तळ्यान मोगाच्यानो घट्ट तळ्यान आम्ही म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील कठीण कष्टांच्या पशावरील जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील आमच्या सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरील आमच्या सगळ्या संसाराची भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता भाग्यवंता आमच्या सगळ्या संसाराची काकूळ भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता आमच्या संसाराची काकूळ हे भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता आम्हाला सगळ्या संसाराची काकूळ हालेलुया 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 सक्रमेंटात असलेल्या जेजूचे आशीर्वाद मागया. तो एकलोच वर्तो तो एकलोच विस्मिता करतलो तो एकलोच देव सम्या जेजू सक्रमेंटात असलेल्या तुझ्या सम्या आज मुझ्या जिवितांत कितें सगळें उणेपण आसा ते सगळें
कसले अडखळ आसात तुका कळीत आसा. म्हज्या जिवितांत वर्ती कामां करतलो देव तूं. तू एकलो सुवर्त, एकलो सुबिस्मिता म्हज्या जिवितांत करताय. एकलोच देव. O sacrament most holy, O sacrament divine, praise and all thanksgiving, be every moment thine. O sacrament most holy, sacrament divine, O sacrament divine, all all praise and all praise and thanksgiving, thanksgiving, be every moment thine. be every O moment thine. sacrament most holy, Sacrament O most holy, sacrament O divine, all sacrament divine, praise and all all thanksgiving, praise and all thanksgiving, be be every every moment thine. moment thine. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. आज सबारांक जेजून आपडला, सबारांक जेजून स्पर्श केला. तुमची टेस्टमनी 9900332411 या नंबराचेर तुम्ही धाडया. तुमची टेस्टमनी, तुमची पिटिशना 9900332411 या नंबराचेर तुमची टेस्टमनी आणि पिटिशन धाडया. आईच्या मागण्याचे लिंक ऍटलिस्ट 5 जणांक तुम्ही सांगा. तुमकां कोणी कळीत आसात तांकां मागण्याची गरज आसा, खंयच्याय समस्येन आसात, आमकां या मागण्याचे लिंक धाडा आणि सांगा हर एक दिसा आम्ही तुमचे पासून मागता. तू जॉईन जा. आम्ही सगळी तुझे पासून मागता आणि तुझ्या जिवितांत असले समस्या परिहार जातात. फाल्यां सकाळीच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रान्सिसलो बसून टॉक आसा. तुम्ही ऐका आणि हेरांक तुम्ही धाडा. देव तुमकां हर एकल्यांचेर आशीर्वाद करून दी, कृपेन बरोवन दी. आयचे दिसा देव तुमकां हर एकल्यां चलोवन व्हरून दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Praise the Lord. Lord. God bless you, brother.